सुरुवातच मेंदू वड्यान झाली आहे पुन्हाची. त्यामुळे बोलणार काय शिल्लकच राहिला नाही. मेंदू वडाच भारी. आता बघूया खाल्यावर टेस्ट बघणार आपण मेंदू वडा कसा गरम गरम आहे की थंड झाला. तुमच्या सगळ्यांच्या मेंदू वडा लक्षात राहणार आहे. तुम्ही पण खायला गेलात तर नक्की आमचा हा ब्लॉग बघा. मेंदू वड्याचा दुसरा ब्लॉग. प्रसाद कोल्ड्रिंक मध्ये आता मेंदू वडा शिजत टाकलाय. तळत टाकलाय. तिकडे असा काय वडा झाला. वडा फुगला की त्या म्हणत हे मेले माय जे दोघं जण खेचतात माझे मेंदू वडा. त्याच्यात या म्हणा याव खेचतात. ह्या मेना त्याच्यात ह्या मेना व्हिडिओ जर कोण बघित असाल तर ह्या मेना त्याच्यात मेंदू वड्याचा एकालाही लागला. आम्ही रागान बघता. हो तुझ्या घराकडे चल म्हणता मेंदू वडा बाहेर काढते. माहीत नाही अजून. तर वर्षाने मी पुढच्या एपिसोडमध्ये वर्षाने मी येणार आहोत हास्य जत्रेत. त्यामुळे सगळ्यांनी तुम्ही लक्ष देऊन टी व्हीकडे डोळ्यात तेल घालून बघा. अशा प्रकारे आता आम्ही आचऱ्यात येऊन पोहोचलो आणि आता नाश्ता करणार मस्त. आपलं पण कुठल्या पण व्हिडिओ येणं आपलं आचऱ्यात बंद. होय रे मेडिकल आज बंद आहे. काय आज त्यांचं बड्डे असं नको पुन्हा येऊ टाकीत तर माका घेतली. कुठे जाऊया रे. सगळं बंद आहेत दुकानं इथे. प्रसाद कोल्ड्रिंक. तर मित्रांनो एवढा सगळा फिरून मालवण फिरून शेवटी आचऱ्याक नाश्ता केलेली आहे आम्ही मस्तपैकी. काय काय आहे विचार. वडे म्हणजे बटाटा वडा मेदू वडा नाहीये. गरमागरम. मग मेंदू वडा त्या दिवशीच राहिलेलं आज इथे खाऊन पुरक न करू. चल ग. हा किती हवेत रे. मला एक मेंदू वडा. सुरुवातच मेंदू वड्यान झाली आहे पुन्हाची. त्यामुळे बोलणार काय शिल्लकच राहिला नाही. मेंदू वडाच भारी. आता बघूया खाल्यावर टेस्ट बघणार आपण मेंदू वडा कसा गरम गरम आहे की थंड झाला. तुमच्या सगळ्यांच्या मेंदू वडा लक्षात राहणार आहे. तुम्ही पण खायला गेलात तर नक्की आमचा हा ब्लॉग बघा. मेंदू वड्याचा दुसरा ब्लॉग. आणि एन्जॉय करा. खास मेंदू वड्यासाठी आम्ही मालवण पासून इकडून फिरून शेवटी आचऱ्यात मेंदू वडा पुन्हा. कोल्ड्रिंक्स अँड टी हाऊस. प्रसाद कोल्ड्रिंक मध्ये आता मेंदू वडा शिजत टाकलाय. तळत टाकलाय. म्हणून तुला मेंदू वडा प्यायला नाही कळला. शिजत टाकतो. तिकडे असा काय वडा झाला. वडा फुगला की त्या म्हणत हे मेले माय जे दोघं जण खेचतात माझे मेंदू वडा. त्याच्यात या म्हणा याव खेचतात. ह्या मेना त्याच्यात ह्या मेना व्हिडिओ जर कोण बघित असाल तर ह्या मेना त्याच्यात मेंदू वड्याचा एकालाही लागला. त्याचा काय विषय तो होता करंजी खाऊन मोकळा. माझा काय विचार नव्हता. तुमच्याच दोघांची जास्त. मी बोलली पण करंजी छान आहे. हो की नाही. तसं पण आम्ही तुला गोडबेड खाण्यासाठीच नेतो. चला आपलं काय गोडबेड खाण्याचा विषय नाही. आपला झणझणीत तिखटवाला मस्तपैकी. काय ग वर्षा आता बोल की. ते बोलायलाच विसरली आहे. पुढे काय बोलणार नाही काय. याच्या पुढे डोकं फिरत जाईल बोलण्यात न बोललेला पत्कारा. हो मनात धड नाही. हा काय गो तशी ती बोलते पण ती घरी नशीब रात्रीची नाही. ते आता तुम्हाला खूप शांत वाटते. वर्षा खूप शांत आहे, प्रेमळ आहे, सोजवळ आहे. तसं नाही आहे ते मला माहिती आहे. सोजवळ तू ऐकतेस. कानपूर लाईन तुझी वेगळी आहे. गरीब गाय आहे. पुष्पासारखी गरीब गाय आहे वर्षा.
गाय नाही आहे ती, नाहीये. गिर गाय, गिर गाय. गरीब गाय नाही. आणि ही कशी ती दुसरी रे काय सिनेमा काय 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 येतच नाही काय गा. आम्ही मोबाईल इथे बोलतोय, तू मोबाईल कसं ढवळते त्या मग असाच टाकता. माका सांगायचा नाही मग कोणाला सांग. मला सांगू दे, मी नाही कोणाला घाबरत, नावानं कोणाच्या घाबरत बसान पुढे जाऊ कोणार नाही आपणाक माहिती आहे. आता घाबरत बसाचे दिवस गेलेले आहेत. आता आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. आता तू फक्त हम तुम्हारे साथ है म्हणतो. सामोसा पण आहे. हां सामोसा आहे. आपण आधी मेंदूवड्याचा टेस्ट करूया, मग काय तर मेंदूवड्याचा विषय सोडून द्यायचो ह्याच्या पुढे. कळेलच सांगते. दही वड्याचा बघूया आपण. नाही तर आपलं बटाटा वडो नाही तर आपलं हा तो बटाटा वडो फिक्सचा. मेंदूचं नाद नको, मेंदूचं लागली काय हिला खाऊन कर कंटाळलो. किती खाणार हो, प्रमाणानं ते का खाव. त्यांका सांगा ना का कसं का ह्याव बरा म्हणत नाही मी करते बाबा चला घराकडे. ह्याचं नाव नाही मुंबईतून बाबा आपण काहीतरी करूया. दालवडे होते चांगले पण ते फुगले व्हायचे जरा हे झाले. फुगले नाही होते चांगले. तेव्हा सांगायचंच लागतं बाबा. जरी तर कसं जरी असलं तेव्हा ते खाऊचं आणि आपण मग चांगला सांगू. आत्ता का खाऊन झाला तारताभर रागान बघता हो. तुझ्या घराकडे चल म्हणता मेंदूवडा बाहेर काढते. माहित नाही आता अजून वर्ष सांगते घराकडे चल तुझं मेंदूवडाच काढते बाहेर. एकाला असा का व्या या दिसतच असं नाही या जाम असणार पहिला बघता आता. माझे जोक भारी असतात ना खरं आवडतं तुला पहिल्यापासून. पप्पा आत्ताच बघतात असं येतात कधी जातात तोपर्यंत. म्हणून ते चालू केले म्हणून त्याने चालू केले. तर लवकरात लवकर आम्ही हास्य जत्रेत येणार आहोत पुढच्या याला. कोकणपेक्षा ते हास्य जत्रेचं जास्त प्रमोशन करतात. मोठ्या आवाजात लावून ठेवलेला असतो. पप्पा ना हा पप्पा आमचे प्रमोशन करतात हास्य जत्रेचा. आणि मी गेले तर मग प्रमोशन त्यांना करूची गरज नाही, ते डायरेक्ट अनाउन्सिंगच करते. तर वर्षाने मी पुढच्या एपिसोडमध्ये वर्षाने मी येणार आहोत हास्य जत्रेत. त्यामुळे सगळ्यांनी तुम्ही लक्ष देऊन टी व्हीकडे डोळ्यात तेल घालून बघा. पुढचा एपिसोड आपला हास्य जत्रेचा आहे. आणि त्यासोबत मध्येच पुष्पाला एक डायलॉग दिलेला आहे, 4-5 डायलॉग. नक्की बघा. तर नक्की बघा. रात्री 9 वाजता ठीक रात्री 9 वाजता वर्षाने मी पुष्पासोबत येत आहोत हास्य जत्रा. तर हिला ह्याचं काम दिलं आहे कसलं तर आठवते आत्ता बोलले तर तुम्ही मारशा. नंतर तुमका आता पुढचा भाग बघूक मिळायचो नाही. सस्पेन्स सगळा. त्यामुळे लांब धरते वाय जरा कॅमेरा बघते जरा कसा गो वाकडा दिसतो वाय वडविलो. शाबाश. 5 नाही सर 5च. यस घ्या बाई. तर मित्रांनो आता आमचं फेवरेट डिश मेंदू वड्याची आलेली आहे. आम्ही पहिल्या भेटी कहू मेंदू वडाच घेतलेला. हां हे तुला सांगायचंच राहिले. कुठे मेंदूच एवढे होते असं कसं आला तळतं. हां मग ताच म्हणतोय. तर अगं आमची पहिली भेट मेंदू वड्यानंच झाली आहे मुंबईला. आणि ती अशोक टॉकीज माहिती आहे ना खाण्याचं, तो आमचा हे होता अशोक टॉकीजकडे भेटायचं पहिल्या सुरुवात. हां मला काय माहीतच नाही. मी तरी अशोक आत्ता सांगू की नंतर? आता नको आहे भागात. ही स्टोरी आम्ही पुढच्या भागात तुम्हाला सांगणारच आहोत. तर अशा प्रकारे आता मेंदूवडा आलेला आहे आणि मेंदूवड्यानंच प्रेमाची सुरुवात झाली आहे तकडे. आणि आज मेंदूवड्याने त्याचा घात केला. कसा आहे बघ. मेंदूवड्याच घात केले. कुरकुरीत मेंदूवडा वा गावात ही अपेक्षा नव्हती चांगल्या मेंदूवड्या. तर इथे मेंदूवडा खूप चांगल्या प्रकारे मिळतो. प्रसाद कोल्ड्रिंक आचरा मस्त आहे मेंदूवडा त्या दिवशीपेक्षा. त्या दिवशी ती पण नव्हती रे खायला. पण आम्हाला आम्हाला उपाश मारलं ना ते.
काय उपाशी मला खायला मला जास्त हसायला कधी आलं माहितीये तो अपेक्षा लावून बसलेला ना मी आतमध्ये गेली आणि आता मी घेऊन येईल बाहेर. फक्त व्हिडिओ बघणाऱ्यांना एवढीच अपेक्षा आहे की हा आमचा मस्करीचा विषय आहे, त्यामुळे कोणीही सिरियस धरू नये. हां, अशा जर गमते जमते आम्ही जर नाही सांगितलं तर तुम्ही बोरिंग होणार एकदम. काय मिळते काय हो पाठव. त्यामुळे मला हसवण्यासाठी या सगळं तुमका हसवण्यासाठी या सगळं करूचं लागतं. सासरवाडीचा या करूचा लागतं एवढं. बोलणी गावची लागते. सासरवाडीची बोलणे गावची लागतात वर्षाक, त्याच्यामुळे 4 शब्द ऐकायचे लागतात. आणि सारंगबाळ आता आमचा उठलेला आणि उठल्या मेंदूवड्याच्या खायच्यात वास लागलो आहे का, तर डोळू एक चापत बंदच गेले चिकटलो. मेंदूवडा का उघडेल बघ, उघडेल मेंदूवडा का बाबा उघडेल डोळा तो. मेंदूला चालना हे मेंदूवड्याचे एपिसोड झालं मालवणपेक्षा. मस्त आहे. गावी ही अपेक्षाच नव्हती एवढे चांगले मेंदूवडे मिळतील. खरं कुरकुरीत आहे. झाला रे, मन तृप्त झाला. भारी होते एवढे खरंच. आता परत नको ना, मेंदूवड्याचं नाव नको ना एवढं. मेंदूवड्याने डोक्या काढा ना आमचा. बघलं आधी व्हिडिओ आमचं एक तरी सबस्क्राईब केलं बरं. आता तू दिसणार हा? आता दिसतलं तो म्हणता माका फेमस करा. तर मित्रांनो, नाश्ता विष्टा पॉट बीट भरून झालेला जाबून, आणि आता आम्ही चाललो घरात. तेव्हा इथंच थांबूया. व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा. मालवणपासून इथं तगत मेंदूवडं तर भारी होतं एक नंबर, पण व्हिडिओ कसं होतो तो नक्की सांगा. तर चला बाय बाय. आता पुढे बघा सुधारत नाही हो, खालंही ना आता खोकलो चालू होता पुन्हा परत मध्येच. मंडळी आपल्या असेच नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहेत, तुमका बघित राहायचेच आहेत. आणखी नवनवीन परत एकदा काय आलं अले. तर मित्रांनो आपले असंच नवनवीन व्हिडिओ खै रे गेलोय मला लाईटच पडत नाही माझ्या तोंडारा हे पुढे. हा, तर मित्रांनो अशा प्रकारे असेच आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहणार आहेत. त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि अशाच अशाच आमच्या हास्य जत्रेचा काय करा रे. अरे बाबा थांब रे वायचारात एक डायलॉग राहुला. तर मित्रांनो असाच आपल्या हास्य जत्रेचा काय रे पुढचं लक्षात नाही राहुला. आता बरोबर येतं ना. आता अशा प्रकारे अशाच हास्य जत्रेचा आमचा आनंद लुटा. माका स्क्रिप्ट दिला असतं मी मुळीच म्हणत नाही. अशा प्रकारे अशाच आमच्या हास्य जत्रेचा तुम्ही आनंद घ्यावा आणि खळखळून हसा. हो बाबा नो कॅमेरा चालू सगळा तुमचा ह्याच्यात बुतूर जाता कॉरकूर मग थांबा कोच नाही की वाचार तुमका. माझं एवढं डायलॉग पोकट गेलो असं झालं तरी पाठसून असं